अरे किरण यार कशाला आणलायस तू आम्हाला घरी? अरे ते पोरं तर बघ किती भुकेली आहेत, खायला तरी घाल काय. शिरा खाणार? मला शिरा लय भारी येतो. खाणार ना? बघ आता लय एकदम भारी बनवून आणतो. आलो लगेच. शिरा आला. आवडला नाही काय? तूच का? हा सरावा. कसला फालतू बनवलायस? आता काय करणार या रव्याचं? माझ्याकडे एक आयडिया आहे. काय? काय रे पोरांनो? काकी प्रसाद द्यायला आलेलो. आमच्या गावचे बाबा आहेत, एकदम नवसाला पावणारे. कोणते बाबा? काय रे नाव त्यांचं? रवेश्वर भुसकाट पाडे. रवेश्वर भुसकाटपाडे बाबांचा प्रसाद. रवेश्वर भुसकाटपाडे बाबांची. चला चला पुढच्या दारात.